हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोड्या आपले जे करिअरचे ऑप्शन्स आहेत 12वी कॉमर्स नंतर आपल्या 12th स्टँडर्डच्या कॉमर्स नंतर आपल्यासमोर कोणते कोणते ऑप्शन्स आहेत, आपण कोणते कोणते कोर्सेस करू शकतो, कोणत्या डिग्र्या करू शकतो, कोणते सर्टिफिकेट कोर्सेस आपण करू शकतो, त्यानंतर आणखी कोणते ऑप्शन्स आपल्यासमोर आहेत त्याची चर्चा डिटेल्समध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. अर्थातच कोणताही कोर्स जर करायचा असला तर त्या ठिकाणी आपल्याला खर्च किती येणार, एक्सपेंडिचर किती लागणार, त्यानंतर सॅलरी पॅकेज आपलं कसं असणार, त्याचं ड्युरेशन कसं आहे, किती आहे आणि नॉर्मली त्या कोर्समध्ये काय, याच्याबद्दल संपूर्ण डिटेल्स माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो त्याआधी ज्या ज्या गोष्टी किंवा जे जे कोर्सेस सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार त्याच्या आधी एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की मी फक्त तुम्हाला जस्ट एक वे दाखवतो, एक मार्ग मी तुम्हाला दाखवतो. बरोबर आहे. मी एखादा कोर्स सांगितला म्हणजे तोच केला पाहिजे असं अजिबात तुम्हाला करायचं नाही आहे. शेवटी चॉईस जे करायचे ते तुम्हाला करायचे आहे आणि ते चॉईस कशी करायची, याच्यापैकी कोणता कोर्स निवडायचा किंवा कशामध्ये आपलं करिअर आपलं असू शकते याच्याबद्दल मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही टिप्स देईल. त्या टिप्सवरून तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमचं डिसिजन्स घेता येणार, तुम्हाला तुमचा निर्णय घेता येणार आहे. ठीक आहे, तर आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया जो आहे आपला करिअर आफ्टर 12th स्टँडर्ड इन कॉमर्स. ज्यांनी कॉमर्समध्ये 12th स्टँडर्डची सध्या एक्झाम दिलेली असणार किंवा ज्यांचं 12th स्टँडर्ड झालेलं असेल किंवा BCom झालेलं असेल अशा स्टुडंटसाठी हा आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपण या ठिकाणी डिस्कस करूया, चर्चा करूया त्या संपूर्ण कोर्सेसची, त्यानंतर संपूर्ण डिप्लोमा, डिग्र्या आणि संपूर्ण काय म्हणून आपण सर्टिफिकेट कोर्सेस याची संपूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी डिस्कशन करूया. सो नॉर्मली मित्रांनो काय असते ना की 12वी नंतर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन आपण काम करू शकतो. तो आधी आपण काय पाहणार तर क्षेत्र या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणजे टाइप्स ऑफ वर्क्स आपण कोणते कोणते कामं, कोणते कोणते वर्क्स 12वी कॉमर्सवाले विद्यार्थी या ठिकाणी करू शकतात. सो नॉर्मली या ठिकाणी लिस्ट तुमच्या समोर सगळे येणार, आपण त्याच्यानुसार डिस्कशन चर्चा करूया. सुरुवातीला तुम्हाला कोणतं कार्य या ठिकाणी कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो आपण, तो आपलं फर्स्ट आणि अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र ते म्हणजे कोणतं, फायनान्स. पहिलं क्षेत्र कोणतं, फायनान्स. फायनान्समध्ये आपण खूप मोठं करिअर करू शकतो कारण आपण स्टडीज 11 मध्ये 12 मध्ये कशाचा केलेला आहे, संपूर्ण अकाउंटिंग शिकलो आपण, SP, OC, इकॉनॉमिक्स अनेक सारे सब्जेक्ट शिकलो आपण. सो फायनान्स काय असते याची चांगली आयडिया तुम्हाला SPच्या सब्जेक्टमध्ये भेटली असेल. कशाला म्हणतो आपण, फायनान्स. म्हणजे संपूर्ण त्या एखाद्या पैशाचं मॅनेजमेंट, त्या बिझनेसमध्ये यूज केल्या जाणाऱ्या फायनान्सचं मॅनेजमेंट, मनीचं मॅनेजमेंट, मनी अर्निंग अँड मनी इन्व्हेस्टिंग याचं संपूर्ण एक वेगळं क्षेत्र असते. त्या क्षेत्रामध्ये आपण जाऊन काय करू शकतो, काम करू शकतो. सो आपलं पहिलं क्षेत्र कोणतं, फायनान्स. त्यानंतर सेकंड इज अकाउंटिंग. सिम्पल आहे अकाउंटिंग, आपण स्टडीज करत आलेलो आहे 11th स्टँडर्डमध्ये, 12th स्टँडर्डमध्ये कशा प्रकारे अकाउंटिंग आहे. अकाउंटिंग म्हणजे काय, एक सिस्टीम असते की आपण संपूर्ण त्या ठिकाणी त्या बिझनेसमध्ये होणाऱ्या संपूर्ण ट्रान्झॅक्शन्स एखाद्या सिस्टमॅटिकली शास्त्रोक्त पद्धतीने काय ठेवतो आपण, नोंदवून ठेवत असतो. एक अकाउंटंट म्हणून एक जॉब असते, असे वेगळे वेगळे जॉब असतात. तर दुसरं आपलं क्षेत्र कोणतं, अकाउंटिंगमध्ये आपण करिअर करू शकतो. थर्ड इज लॉ. बरोबर. आता लॉ काय थोडं डिफरंट आहे, परंतु कॉमर्सवाले त्या ठिकाणी जाऊन करिअर करू शकतात. LLB करू शकतो आपण, पुढे चालून LLM करू शकतो आपण. संपूर्ण लॉ बद्दल इन्फॉर्मेशन, कायदा काय असते, कोणत्या कलमा कशा आहेत त्याची डिस्कशन आपण या लॉमध्ये करू शकतो. नेक्स्ट इज टॅक्सेशन. बरोबर आहे. टॅक्स नावाचा प्रकार, कर प्रणाली म्हणू आपण त्याला. बरोबर आहे. आता कराचं एक टॅक्सेशनचं एक वेगळं आणि फार मोठं क्षेत्र आहे आणि खूप मोठा स्कोप आहे टॅक्सेशनला, की कोणत्याही बिझनेसमध्ये कशा प्रकारे टॅक्स कमी करायचा, वाढवायचा, त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं याचं एक विशिष्ट क्षेत्र आहे, त्याची सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. टॅक्सेशन नंतर पुढे आहे ऑडिटिंग. ऑडिटिंगमध्ये देखील आपण करू शकतो. ऑडिटिंगचे देखील अनेक सारे कामं कॉमर्सवाले करू शकतात. नेक्स्ट इज मॅनेजमेंट. सिम्पल आहे मॅनेजमेंट. मॅनेजमेंट म्हणजे काय, BBA आपण करू शकतो, MBA आपण याची डिस्कशन आपण पुढे करणार आहोत. सो मॅनेजमेंटचं एक सेक्टर देखील आपल्यासाठी समोर चालून ओपन असते. आणि नेक्स्ट इज इन्व्हेस्टिंग. बरोबर आहे. इन्व्हेस्टिंग की कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करतात, या इन्व्हेस्टिंगमध्ये देखील आपण त्या ठिकाणी करिअर करू शकतो. सो हे झालं आपल्या टाइप्स ऑफ वर्क्स. अशा टाइप्स ऑफ वर्क्समध्ये आपण जाऊन काय करू शकतो, वेगळे वेगळे आपले जे करिअरचे ऑप्शन्स आहेत ते आपण चॉईस करू शकतो. यातलं कोणतं तरी एक क्षेत्र आपल्याला चॉईस करायचं आहे. कसं चॉईस करायचं शेवटी व्हिडिओचे मी सांगेन.
त्यानंतर आता आपण येणार आहोत की कोणत्या कोणत्या डिग्री आपण करू शकतो, त्यानंतर कोणते कोणते प्रोफेशनल कोर्सेस आपण करू शकतो आणि सर्टिफिकेट कोर्सेस आपण या ठिकाणी कोणते कोणते करू शकतो. बरोबर, एकतर आपण डिग्री करू शकू, त्यानंतर प्रोफेशनल कोर्सेस देखील करू शकतो किंवा मग सर्टिफिकेट कोर्सेस देखील आपण या ठिकाणी करू शकतो. सो पहिले आपण या ठिकाणी आधी काय पाहणार आहोत की कोणत्या कोणत्या डिग्रीज आपण इथं करू शकतो. बरोबर आहे, बॅचलर डिग्री ज्या असतात ते आपण कोणत्या कोणत्या करू शकतो. तर सुरुवातीला आपण काय करू शकू, इथं पहिलं आहे बीकॉम, अत्यंत फेमस, सगळ्यांच्या परिचयाचा आणि ऑलमोस्ट विद्यार्थी ज्याला चॉईस करतात ते म्हणजे बीकॉम. बीकॉममध्ये सेपरेटली बीकॉममध्ये फार मोठं करिअर नसते, परंतु कॉम्पिटिटिव्ह एक्झाम आपण समोर चालून देऊ शकतो किंवा मग वेगळ्या वेगळ्या कंपनीमध्ये बीकॉमच्या बेसवर चांगल्या प्रकारे स्कोप प्रत्येक कंपनीमध्ये बीकॉमवाल्यांना असतो. समजा आपण स्पर्धा परीक्षा नाही दिली, चांगल्या प्रकारे चांगल्या कॉलेजमध्ये आणि चांगल्या पर्सेंटेजनं जर आपण बीकॉम केलं तर चांगल्या प्रकारे जॉब एखाद्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण या ठिकाणी निवडू शकतो, तो जॉब आपण मिळवू शकतो. बीकॉम नंतर आणि बीकॉमचा आता कशा प्रकारे कोर्सेस आहे त्याची चर्चा आपण पुढे चालून करणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट इज BBA, बॅचलर ऑफ बिझनेस मॅनेजमेंट. बरोबर आहे, ॲडमिनिस्ट्रेशन, बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन. BBA पण एक बीकॉम सारखाच एक कोर्स असते, मीडियम याचं इंग्लिशमध्ये असते. बीकॉम देखील आपण 3 मीडियममध्ये करू शकतो, हिंदी, इंग्लिश आणि मराठी. परंतु BBA फक्त एकच मीडियममध्ये, ते म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये. आणि BBA मध्ये देखील अनेक सारे करिअर आपल्याला त्या ठिकाणी चॉईस करता येईल. पुढे चालून MBA करू शकतो आपण अनेक साऱ्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये, तिथं आपण चांगल्या प्रकारे करिअर चॉईस करू शकतो. नेक्स्ट इज BCA, बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. बरं, ज्यांना कॉम्प्युटरची आवड आहे, कॉम्प्युटरमध्ये चांगल्या गोष्टी आवडतात किंवा कॉम्प्युटर अत्यंत जिव्हाळ्याचा विषय ज्यांचा आहे ते BCA नावाची डिग्री या ठिकाणी करू शकतात. 3 वर्षाची डिग्री आहे, पुढे आपण त्याची डिस्कशन करू. BCA नंतर आहे LLB. पुढे काय करू शकतो आपण, LLB म्हणजेच लॉ. 12वी नंतर करायचं असेल तर किती वर्षाचं असते, 5 वर्ष आपल्याला इथं द्यावे लागतात, तर आपल्याला डिग्री मिळते. आणि बीकॉम नंतर किंवा कोणतीही ग्रॅज्युएशन नंतर केलं तर आपल्याला 3 वर्ष या ठिकाणी द्यावे लागतात. सो LLB. त्यानंतर आहे BHM, बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंट. हॉटेल मॅनेजमेंट नावाचा कोर्स असते, तो देखील खूप मोठा करिअर त्याच्यामध्ये आहे. ज्याला चेंजेबल लाईफ आवडते की वेगळे वेगळे चेंजेस, बरोबर आहे, अशा स्टुडंटसाठी BHM नावाचा कोर्स अत्यंत महत्त्वाचा आहे. इथं या कोर्समध्ये आपण स्वतःला काय करू शकतो, इथं काय म्हणू आपण त्याला, स्वतःला आपण सिद्ध करू शकतो या क्षेत्रामध्ये, BHM. त्यानंतर नेक्स्ट इज B.Ed, टीचिंगमध्ये ज्याला जायचं असेल BEdचा कोर्स आहे, तो सगळ्यांच्या परिचयाचा आहे. त्यानंतर आहे BJMS, बॅचलर ऑफ जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन. बरोबर आहे, ज्यांना मीडिया क्षेत्रामध्ये जायचं आहे, एखादा न्यूज रिपोर्टर बनायचं आहे, पत्रकार बनायचं आहे, त्यासाठी हा कोर्स या ठिकाणी असते. त्यानंतर आहे BPEd, बरोबर आहे, फिजिकल एज्युकेशन, बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन. हा देखील कोर्स 3 वर्षाचा असते, आपण या ठिकाणी करू शकतो. तर नॉर्मली काय झाले, आपले हे संपूर्ण डिग्री झाले, एवढ्या डिग्री आपण करू शकतो. आता डिग्री सोडून काही स्टुडंटना जर काही प्रोफेशनल कोर्सेस करायचे असतील तर ते देखील आपण करू शकतो. सो प्रोफेशनल कोर्सेस कोणते कोणते आपल्या समोर या ठिकाणी दिसू शकतो, आपण पाहू शकतो. पहिला कोणता आपला CA. बरोबर आहे, CA सगळ्यांच्या परिचयाचा आणि अत्यंत फेमस असणारा, ऑलमोस्ट कॉमर्सवाले जे ज्या क्षेत्राला चॉईस देतात किंवा ऑलमोस्ट त्यातले काय म्हणू आपण, जे हुशार विद्यार्थी असतात ते कोर्स चॉईस करतात, तो म्हणजे कोणता CAचा. CA मध्ये काय थोडा स्टडी व्हास्ट असते, कठीण स्वरूपाचा अभ्यास असते, परंतु CA मध्ये असणारं करिअर फार मोठं असते. अर्निंग या CA मध्ये खूप मोठ्या प्रमाणात अर्निंग आपण इथं करू शकतो. सो CA इज द बेस्ट करिअर ऑप्शन फॉर द कॉमर्स स्टुडंट. त्यानंतर एक CS सारखाच एक पुढचा जो प्रोफेशनल कोर्स तो म्हणजे कोणता, CS म्हणजे काय, कंपनी सेक्रेटरी असते. हा कंपनी सेक्रेटरी काय करत असते की संपूर्ण चांगल्या प्रकारे त्या कंपनीचं मॅनेजमेंट करते, संपूर्ण लीगल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते त्या कंपनीच्या ओनरला. त्याचा स्टडी संपूर्ण या कोर्समध्ये आपल्याला करायचं असते. 3 ते 4 वर्षाचं ड्युरेशन कोर्स असते. त्यानंतर आहे एक CMA नावाचा प्रोफेशनल कोर्स आहे. त्यानंतर सर्टिफिकेट इन मॅनेजमेंट अँड ॲडमिनिस्ट्रेशन. त्यानंतर एक CFA आणि CPA. हे संपूर्ण कोणते कोर्सेस आपले प्रोफेशनल कोर्सेस या ठिकाणी आहेत. त्यानंतर हे सोडून आणखी आपल्यासमोर कोणते ऑप्शन्स असतात, काही सर्टिफिकेट कोर्सेस असतात. बरोबर, 1 वर्षाचा, 6 महिन्याचा, 8 महिन्याचा, असे काही कोर्सेस असतात, ते देखील आपण करू शकतो. ते कोणते कोणते आहेत पहा. पहिले आपलं कॉम्प्युटर ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी करू शकतो. ज्यांना कॉम्प्युटर आवडते, कॉम्प्युटर इंटरेस्टिंगली आपण यूज करतो, त्यांना चांगल्या प्रकारे हा कोर्स आहे तिथं करता येते. अनेक सारे या सर्टिफिकेटच्या बेसवर प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण जॉब मिळू शकतो. त्यानंतर आहे नेक्स्ट इज डिजिटल मार्केटिंग.
बरोबर आहे, ज्याला खूप मोठी प्रचंड डिमांड सध्या प्राप्त होत आहे. तो कोर्स म्हणजे कोणता आहे? सर्टिफिकेट कोर्स डिजिटल मार्केटिंग. आणि डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय की संपूर्ण ऑनलाईन मार्केटिंग कशी करायची त्याचं संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत असते. त्याचा स्टडी आपल्याला इथं करावं लागते. नेक्स्ट इज फोटोग्राफी. ज्यांना फोटोग्राफीची आवड आहे ते देखील हा कोर्स इथं करू शकतात. कोर्स केल्यानंतर प्रोफेशनली ते त्यांचा स्टुडिओ चालवू शकतात किंवा अनेक ठिकाणी ते देखील जॉब प्राप्त करू शकतात फोटोग्राफी सेक्टरमध्ये. नेक्स्ट इज ॲनिमेशन नावाचं क्षेत्र असते, जे 3Dचे आपण पिक्चर पाहतो किंवा ज्या 3Dचे जेवढे इमेज किंवा सगळे आपण शॉर्ट मूवी तयार करतो ह्याच्यामध्ये सगळं आपल्याला प्रोव्हाइड करतात. यालाही चांगल्या प्रकारे स्कोप आहे आणि दिवसेंदिवस याची देखील डिमांड चांगल्या प्रकारची आहे. ॲनिमेशन नंतर आहे डिझायनिंग. ज्यांना डिझायनिंग आवडते, ब्युटी पार्लर असेल, त्यानंतर मग आणखी कोणाला एखादं नवीन काहीतरी क्रिएशन करावं असं वाटते डिझायनिंगमध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठी कोणता कोर्स चांगला आहे? डिझायनिंगचा सर्टिफिकेट कोर्स चांगल्या प्रकारे आहे. जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत याचा कालावधी असतो, ड्युरेशन असतो, त्याच्यामध्ये आपण तो करू शकतो. नेक्स्ट इज फिटनेस. ज्यांना फिटनेसमध्ये आवड आहे, फिटनेसमध्ये देखील अनेक सारे आपल्यासमोर कोर्सेस, सर्टिफिकेट कोर्सेस अवेलेबल आहेत. ते फिटनेस देखील आपण करू शकतो. नेक्स्ट आहे इव्हेंट मॅनेजमेंट. बरोबर आहे, फार मोठ्या स्कोप आहे सध्या सर्टिफिकेट कोर्सला आहे. इव्हेंट मॅनेजमेंट, जे मोठे मोठे इव्हेंट होत राहतात, लग्न समारंभ किंवा मोठे मोठे एखादे काही समारंभ होतात, कार्यक्रम होतात, त्याच्याकरता हा इव्हेंट मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचा कोर्स आहे ठिकाणी. नेक्स्ट इज टीचिंग. ज्यांना टीचिंगमध्ये आवड आहे, टीचिंगचे देखील अनेक सारे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत. त्यानंतर आणखी आहे एक स्टॉक मार्केट. कॉमर्सच्या स्टुडंटसाठी स्पेशल एक कोर्स आहे स्टॉक मार्केट. कशा प्रकारे स्टॉक मार्केट चालते, कशा प्रकारे शेअरची सेल परचेस आपण करतो, कशा प्रकारे त्याचं ॲनालिसिस करतो, संपूर्ण त्या ठिकाणी माहिती दिली जात असते. ते देखील एक चांगल्या प्रकारे करिअर आपलं स्टॉक मार्केटमध्ये आपण करू शकतो. ठीक आहे, तर असं नॉर्मली एवढे क्षेत्र आपल्यासमोर आहे करिअरचे. एवढ्या साऱ्या क्षेत्रांमध्ये हे सोडून आणखी भरपूर सारे आहेत, परंतु कॉमन ज्या क्षेत्राला विद्यार्थ्यांची चॉईस असते हे ते क्षेत्र आहे. विद्यार्थी ज्याला काय प्रेफरन्स देतात ते क्षेत्र आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता आपण पुढे काय पाहणार आहोत? पुढे आपण स्टडी करूया की आता कोणते कोर्स आपण करू शकतो किंवा जे कॉमन कोर्सेस आपण चॉईस करतो, निवडतो, ते करण्यासाठी किती खर्च येतो, एक्सपेंडिचर किती लागणार, त्याच्यामध्ये नॉर्मली सॅलरी पॅकेज आपल्याला काय असते, त्यानंतरचं ड्युरेशन किती असते, याच्याबद्दल थोडक्यात चर्चा. आणि सगळ्या कोर्सेसची चर्चा नाही करू आपण, कारण जर सगळे कोर्सेस जर आपण या ठिकाणी पाहिले तर खूप मोठा व्हिडिओ या ठिकाणी तयार होणार आहे. बरोबर आहे, आणि एवढा व्हिडिओ नॉर्मली कोणी पाहत नसते. त्यामुळे थोडक्यात आपल्याला जे मेन यातले मुख्य कोर्सेस आहेत, डिग्री आहेत, त्याची डिस्कशन, चर्चा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. सो पहिला आपण या ठिकाणी पाहणार कोणता? बीकॉम. अत्यंत महत्त्वाचा किंवा सगळ्यात जास्त विद्यार्थी चॉईस करतात तो म्हणजे कोणता? बीकॉम. आफ्टर 12th स्टँडर्ड कॉमर्स मोर स्टुडंट काय चॉईस करत असतात ते बीकॉम. आता बीकॉम सगळ्यांच्या परिचयाचं आहे. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या अवतीभोवती बीकॉम झालेले भरपूर सारे स्टुडंट आहेत. त्यांना तुम्ही देखील विचारू शकता कसं करिअर आहे बीकॉममध्ये, काय काय गोष्टी आपण करू शकतो. बरोबर, बीकॉममध्ये देखील खूप मोठं करिअर आहे. आणि बीकॉम हे 2 प्रकारचं बीकॉम असते. तर नॉर्मली आपला जो अमरावती विद्यापीठ आहे किंवा आपल्या भागामध्ये फक्त आपण एकच टाईपचं बीकॉम करतो. बीकॉमचे 2 टाईप आहे. त्याच्यामधलं एक बीकॉम असते आपलं कोणतं? फीजवर, फ्री बीकॉम, आणि दुसरं असते ऑनर बीकॉम. आता फ्री बीकॉम म्हणजे काय, कशाला म्हणतो आपण फ्री बीकॉम? की या बीकॉममध्ये काय होत असते की त्या ठिकाणी आपल्याला स्पेशलायझेशन असते. जे आपण नॉर्मली बीकॉम करत असतो, पास बीकॉम म्हणतो आपण त्याला. 2 टाईप आहे, एक आहे पास बीकॉम आणि दुसरं आहे ऑनर बीकॉम. पास आणि ऑनर असे 2 बीकॉमचे टाईप आहे. आता पास बीकॉम, आता आपण जे आपल्या भागाचे लोक बीकॉम करतात ते कोणतं बीकॉम असते? पास बीकॉम. या ठिकाणी स्पेशलायझेशन नसते, परंतु जे विद्यार्थी ऑनर बीकॉम करतात त्या ठिकाणी मात्र काय असतं? स्पेशलायझेशन असते. एक तर इकॉनॉमिक्स पूर्ण 3 वर्ष स्टडी करू आपण, फक्त अकाउंटच 3 वर्ष स्टडी करू आपण, स्टॅटिस्टिक तर फक्त स्टॅटिस्टिकच स्टडी करू आपण ऑनर बीकॉममध्ये. परंतु आपल्या भागामध्ये तो नाही आहे. अनेक साऱ्या विद्यापीठामध्ये 2 टाईपचे बीकॉम असतात, परंतु आपल्या अमरावती विद्यापीठामध्ये एकच बीकॉम आहे, ते म्हणजे कोणतं? पास बीकॉम. त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन नसते. सो आता हा जो बीकॉम आहे, बीकॉमचा ड्युरेशन किती वर्षाचं बीकॉम असते? 3 वर्षाचं बीकॉम असते, सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर बीकॉम जर आपण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला फीस किती लागणार? तर नॉर्मली 20 ते 50 हजारापर्यंत 3 वर्षामध्ये आपल्याला इथं एक्सपेंडिचर खर्च येऊ शकतो. म्हणजेच त्याच्यामध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आले, त्यानंतर सगळी कॉलेजची आपली फीज आली, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आल्या.
त्यानंतर बीकॉम केल्यानंतर आपल्याला सॅलरी पॅकेज किती मिळणार, तर जवळपास 2.5 ते 3 लाखांपर्यंत आपण या ठिकाणी सॅलरी पुढे चढून प्राप्त करू शकतो. अनेक ठिकाणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये कंपनीजमध्ये अकाउंटंटचे जॉब असतात, ते बीकॉमच्या बेसवर आपण घेऊ शकतो, किंवा क्लरिकलचे जॉब असतात, डाटा एंट्री ऑपरेटर जॉब असतात, असे वेगळे जॉब आपण बीकॉमच्या बेसवर घेऊ शकतो. आणि ती सॅलरी पॅकेज किती असणार, तर नॉर्मली 2.5 ते 3 लाखापर्यंत असणार. हे झालं आपलं फर्स्ट बीकॉम. सेकंड इज BEC. दुसरं आपण डिग्री कोणती करू शकतो, BEC. बीकॉम सारखीच दुसरी डिग्री BEC. आता BEC म्हणजे काय, बॅचलर ऑफ इकॉनॉमिक्स, बरोबर. फक्त इकॉनॉमिक्सचं 3 वर्ष स्टडी. अनेक सारे विद्यापीठ युनिव्हर्सिटी हा कोर्स प्रोव्हाइड करतात, बरोबर. आपल्याकडे देखील आहे, अनेक साऱ्या कॉलेजेसमध्ये आहे, कुठं आहे कुठं नाही अशा प्रकारे हा कोर्स आहे. याचं देखील ड्युरेशन किती, 3 वर्षाचं ड्युरेशन, कारण ही डिग्री आहे, 3 वर्षाचं ड्युरेशन. या ठिकाणी जो आपल्याला खर्च येणार आहे जवळपास 50,000 ते 1 लाखपर्यंत इथं आपल्याला खर्च या डिग्रीसाठी येऊ शकतो. आणि इथं सॅलरी पॅकेज 2 ते 3.5 लाखापर्यंत आपल्याला याचं काय असते, सॅलरी पॅकेज मिळू शकते. कारण इकॉनॉमिक्स सगळ्यांशी रिलेट करणारा सब्जेक्ट आहे, प्रत्येकाला हेल्पफुल असणारा सब्जेक्ट आहे इकॉनॉमिक्स. त्यामुळे खूप ठिकाणी हा इम्पॉर्टंट सब्जेक्ट असल्यामुळे अनेक साऱ्या कंपन्या या कोर्सला डिमांड करत असतात, अशा स्टुडंटला डिमांड करत असतात. त्यामुळे खूप सारे ऑप्शन्स आपण या ठिकाणी अचीव करू शकतो. त्यानंतर सेकंड इज BBA. पुढचा कोणता कोर्स आहे आपला, BBA म्हणजे काय, बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन. BBA देखील किती वर्षाचं ड्युरेशन आहे, 3 वर्षाचं ड्युरेशन आहे. 3 वर्ष आपल्याला कोर्स ही डिग्री करावी लागणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला येणारा जो खर्च आहे हा जवळपास 3 ते 5 लाख रुपयापर्यंत खर्च इथं येऊ शकतो आपल्याला हा कोर्स करण्याकरता. आणि नॉर्मली काय असते की हे डिपेंड कशावर करते, कॉलेजेसवर. जेवढं फेमस कॉलेज, जेवढं मोठं कॉलेज तेवढा खर्च जास्त, आणि जेवढं छोटं कॉलेज, कमी स्वस्त कॉलेज, तेवढा खर्च आपल्याला काय असते, कमी या ठिकाणी येत असतो. आणि हा कोर्स केल्यानंतर जे सॅलरी पॅकेज आपल्याला असणार आहे जवळपास 3 ते 5 लाख रुपयापर्यंत आपल्याला इथे सॅलरी पॅकेज मिळू शकते. अनेक साऱ्या प्रायव्हेट कंपनीमध्ये BBAला डिमांड असते. हे वगळता अनेक सारे गव्हर्नमेंट जॉब देखील इथं असतात, आणि बीकॉमच्या बेसवर देखील अनेक सारे गव्हर्नमेंट जॉब असतात, ते देखील आपण त्याची प्रिपरेशन करू शकतो. हे झाले आपल्या कॉमन 3 डिग्र्या. आणखी एक डिग्री काय म्हणू शकतो आपण, LLB नावाची डिग्री आहे. LLB साठी आपण तिथं जवळपास 12वी नंतर जर LLB करायचं असलं तर 5 वर्षाचं ड्युरेशन्स असते, किंवा मग बीकॉम नंतर किंवा कोणत्याही ग्रॅज्युएशन नंतर जर LLB करायचं असलं तर आपल्याला 3 वर्ष इथं द्यावे लागतात. आणि या LLBला येणारा जो एक्सपेंडिचर आहे, इथं खर्च किती येणार आपल्याला 3.5 ते 5 लाख रुपये आपल्याला इथं खर्च होऊ शकतो. 12वी नंतर ग्रॅज्युएशन नंतर केलं तर, आणि हा जर आपण 12वी नंतर केला तर आपल्याला 5 ते 6 लाख रुपयापर्यंत खर्च या LLB साठी होऊ शकतो. याचं सॅलरी पॅकेज देखील कसं असते, चांगल्या प्रकारे असते. जवळपास 4 ते 6 लाख रुपयापर्यंत सॅलरी आपल्याला इथे मिळू शकते. आणि हे सुद्धा डिपेंड कशावर करते, आपल्या परफॉर्मन्सवर. आपण जर चांगला परफॉर्मन्स केला, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मेहनत घेतली तर चांगली आपण याच्यामध्ये इन्क्रीमेंट करू शकतो. हे झाले आपल्या डिग्री नंतर आता पुढे पाहायचं आपल्याला काय, प्रोफेशनल कोर्सेस. कोणते प्रोफेशनल कोर्सेस आपल्या समोर आहेत ते आपण या ठिकाणी आता पाहू. सो प्रोफेशनल कोर्सेसवर येऊ आपण. पहिला प्रोफेशनल कोर्स आपला कोणता, तर CA. अत्यंत महत्त्वाचा, मोस्ट टाइमली आणि सगळ्या विद्यार्थ्यांना आवडणारा कोर्स म्हणजे कोणता, CA, चार्टर्ड अकाउंटंट. खूप सारे विद्यार्थी या कोर्सला काय देतात, एक प्रेफरन्स देतात, आणि अनेक सारे स्टुडंट काय करत असतात, हा कोर्स करतात. अर्थातच या कोर्सचा जो स्टडी आहे, हा स्टडी कसा आहे, अत्यंत व्हास्ट आहे, बरोबर आहे. कठीण म्हणू शकतो आपण त्याला, किंवा एक चांगल्या प्रकारे करिअर प्राप्त करून देणारा हा कोर्स आहे, बरोबर. जवळपास आता याचं ड्युरेशन किती, CAचं ड्युरेशन आपल्याला किती लागणार, तर CA जो त्या जवळपास 5 वर्ष आपल्याला इथं द्यावे लागतात. कमीत कमी 5 वर्ष इथं देणं अत्यंत आवश्यक असतात. कारण CA असं नाही की एखादी एक्झाम दिली म्हणजे झाला CA, असं होत नसते. इथं 3 प्रकारे एक्झाम असतात. एक असते CPT, त्यानंतर IPCC, त्यानंतर फायनल एक्झाम, त्यानंतर आर्टिकलशिप करावी लागते, नंतर मग आपण कुठंतरी CA त्या ठिकाणी बनतो, बरोबर आहे. आणि या CAला टोटल जे एक मुख्य त्याची फी आहे मेन, की जेवढे कंपल्सरी आपल्याला भरावीच लागते, ते जवळपास 50 ते 2 लाखापर्यंत आहे. 50,000 ते 2 लाख रुपयापर्यंत ती भरावीच लागते 5 वर्षामध्ये लागणारा फीचा खर्च. परंतु या CAमध्ये काय असते की अनेक साऱ्या अकाउंटिंगचा स्टडी असते, वेगळ्या लॉचा स्टडी करावा लागते. याचा स्टडी खूप करावा लागत असल्यामुळे काय असते की आपल्याला इथं खूप मोठे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस जॉईन करावे लागतात, बरोबर. आणि ते क्लासेस मात्र कसे असतात, खूप मोठे कॉस्टली असतात, त्यामुळे तिथं आपल्याला खर्च करावा लागतो. आणि हा टोटल ओव्हरऑल जर खर्च आपण पकडला तर जवळपास CAसाठी आपल्याला येणारा खर्च जो असते हा मॅक्झिमम
मिनिमम आणि मॅक्झिमम हा खर्च आपल्याला येऊ शकते इथं 3 ते 5 लाखापर्यंत हा खर्च आपल्याला 5 वर्षामध्ये इथं येऊ शकते CA करण्यासाठी. परंतु CA जर आपण चांगले सक्सेसफुली जर आपण CA कंप्लीट केलं तर याचं सॅलरी पॅकेजेस जवळपास 5 ते 7 लाखांपर्यंत आपल्याला इथं सॅलरी पॅकेज असते, बरोबर आहे. 5 ते 7 लाख आपल्याला या ठिकाणी काय मिळू शकते, सॅलरी मिळू शकते बेसिक. आणि जर आपण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे इन्क्रीमेंट केली, आपण आपला परफॉर्मन्स चांगला इथं केला तर ते सॅलरी पॅकेज खूप मोठं पुढे चालून वाढू शकते. जवळपास ॲन्युअली आपण 20 ते 25 लाखापर्यंत देखील या ठिकाणी पोहोचू शकतो. एवढा हा महत्त्वाचा कोर्स आणि अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तेवढाच कठीण देखील आहे. परंतु जर आपण स्टडी केला तर हा तेवढाच इझी देखील कोर्स आहे. त्यामुळे 12वी नंतर मी पर्सनली सजेस्ट करेन की CA नावाचा कोर्स हा अत्यंत बेटर आणि चांगल्या स्वरूपाचा आहे आणि अनेक सारे गव्हर्नमेंट जॉब देखील या CA मध्ये आपल्याला अवेलेबल असतात. नेक्स्ट इज CS कंपनी सेक्रेटरी. CA सारखाच दुसरा कोणता आहे, CS नावाचा एक कोर्स आहे. या CS मध्ये काय असते की संपूर्ण त्या कंपनीबद्दल माहिती आपल्याला स्टडी करायचं असते. कंपनीचा कोणते त्याच्यामध्ये रूल आहेत, कोणता लॉ आहेत, संपूर्ण स्टडी करायची असते. कंपनी सेक्रेटरी आणि सेक्रेटरी काय असते आपण 12 आणि 11 स्टँडर्डमध्ये पाहिलेलं आहे, त्याला सेक्रेटरी म्हणतो. तर संपूर्ण सेक्रेटरीची इथे स्टडी करावा लागतो. याचं ड्युरेशन जवळपास असतो 3 ते 4 वर्षाचा हा कोर्स त्या ठिकाणी असते. त्यानंतर इथं आपल्याला येणारा जो खर्च आहे हा 30,000पासून तर 2 लाखांपर्यंत आपल्याला या 4 वर्षामध्ये खर्च या ठिकाणी येऊ शकतो. आणि याची जी सॅलरी आहे, हे सॅलरी जवळपास 2 ते 5 लाखांपर्यंत सॅलरी पॅकेज या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. हा झाला आपला CS. नेक्स्ट इज BCA बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. हा देखील एक डिग्री सुद्धा आहे आणि प्रोफेशनल कोर्स देखील आपण याला म्हणू शकतो. आता BCA किती वर्षाचा आहे, 3 वर्षाचा हा कोर्स आहे. ज्यांना कॉम्प्युटरमध्ये आवड आहे, कॉम्प्युटरमध्ये करिअर करायचं आहे, कॉम्प्युटर अत्यंत जिव्हाळ्याचा सब्जेक्ट, असे स्टुडंट हा कोर्स इथं करू शकतात. इथं होणारा जो खर्च आहे 4 ते 5 लाखांपर्यंत खर्च होणार 3 वर्षामध्ये आणि इथं सॅलरी पॅकेज 4 ते 6 लाख रुपयापर्यंत आपल्याला सॅलरी पॅकेज इथं मिळणार. अनेक सारे जॉब कॉम्प्युटर ॲप्लिकेशनसाठी अवेलेबल आहेत. खूप मोठं करिअर देखील या ठिकाणी आहे. नेक्स्ट इज हॉटेल मॅनेजमेंट. पुढचा आपला प्रोफेशनल कोर्स कोणता, हॉटेल मॅनेजमेंट BHM, बरोबर आहे. हा देखील याचा ड्युरेशन 4 वर्षाचा ड्युरेशन आहे. 4 वर्ष हा कोर्स असतो. त्यानंतर इथं येणारा जो खर्च आहे आपल्याला 3.5 ते 5 लाखांपर्यंत खर्च आहे आणि याचं सॅलरी पॅकेज आपल्याला जे असणार आहे 2 ते 4 किंवा 5 लाखांपर्यंत सॅलरी पॅकेज इथं आपल्याला असते. अत्यंत सिंपल कोर्स आहे, चांगल्या प्रकारे इंटरेस्टिंग स्टडी आहे आणि ज्यांना नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात अशा स्टुडंटसाठी हा कोर्स अत्यंत महत्त्वाचा आपण इथे समजू शकतो आपण. तर हे झाले आपले कोणते या ठिकाणी काही प्रोफेशनल कोर्सेस आणि सर्टिफिकेट कोर्सेस आणि डिप्लोमा देखील म्हणू शकतो आपण. आता हे वगळता आणखी भरपूर सारे कोर्सेस आहेत, जसं कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. BCA ज्या विद्यार्थ्यांना BCA करतील त्या विद्यार्थ्यांनी BCA सोबतच एखादा कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचा कोर्स केला किंवा सर्टिफिकेट कोर्स केला तर फार युजफुल त्यांना होणार आहे, बरोबर. त्यानंतर मग डिजिटल मार्केटिंग आहे, फोटोग्राफी, ॲनिमेशन, जेवढे आपण सर्टिफिकेट कोर्सेस पाहिलेले आहेत हे संपूर्ण सर्टिफिकेट कोर्सेस आपण स्पेशली नाही करू शकत. हे कोर्सेस करत असताना काय करावं लागणार आहे आपल्याला की विथ ग्रॅज्युएशन किंवा विथ एनी डिग्री, कोणती डिग्रीसोबत आपल्याला प्रोफेशनल कोर्सेस करायचे असतात. जसे अनेक स्टुडंट काय करतात की BCom करतात आणि BCom सोबत मग काय करतात, CA करत असतात. ते कधी बेटर राहते, कारण डिग्री असणं अत्यंत आवश्यक आपल्याकडे असते. डिग्री असलीच पाहिजे, बरोबर. जर आपल्याकडे डिग्री नसेल तर खूप मोठे प्रॉब्लेम आपल्यासमोर क्रिएट होतात. त्यामुळे प्रोफेशनल कोर्स देखील करायचा आहे, परंतु सोबत त्याची एखादी डिग्री देखील आपल्याला करता आली पाहिजे किंवा केली पाहिजे, बरोबर आहे. आता काही स्टुडंट असे असतात की जे इकॉनॉमिकली खूप असे काय कमजोर असतात, जास्त खर्च करू शकत नाही आपण, किंवा अनेक सारे स्टुडंट्स असतात की जास्त स्टडी करू शकत नाही. तर अशा स्टुडंटसाठी BBA आणि BCom हे 2 कोर्सेस अत्यंत महत्त्वाचे आहेत, बरोबर. या ठिकाणी काय करू शकतो आपण की अनेक साऱ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून, खूप मोठे स्पर्धा परीक्षा होतात ती स्टडी करून 3 वर्षामध्ये BCom सोबत जर आपण इथं स्टडी केला तर चांगल्या प्रकारे आपण अचिव्हमेंट गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये करू शकतो. एक चांगला जॉब तिथं आपण घेऊ शकतो BComमध्ये, बरोबर. BBA आणि असे अनेक सारे कोर्सेस आहेत. तर असं भरपूर सारं करिअर 12वी कॉमर्स नंतर आपण या ठिकाणी काय करू शकतो, चॉईस करू शकतो, निवडू शकतो. सो आता कोणतं निवडायचं, कोणतं चॉईस करायचं हे मात्र कोणावर डिपेंड असते, तुमच्यावर डिपेंड असते. सो तुम्ही ते चॉईस करणं अत्यंत आवश्यक असते. आणि म्हणून कोणतेही क्षेत्र चॉईस करत असताना काय महत्त्वाचं असते की हे चॉईस करताना आपण याला विचारू त्याला विचारू असं न करता आपण आपला स्टडी केला पाहिजे, आपल्या स्वतःचा स्टडी आपण केला पाहिजे, आपलं स्वतःचं आपण शॉर्ट ॲनालिसिस केलं पाहिजे. आपल्यामध्ये असणारे स्ट्रेंथ, आपल्यामध्ये असणारे विकनेसेस याचं सगळे ॲनालिसिस करून आपण आपलं करिअर आपलं चॉईस केलं पाहिजे आपण, बरोबर आहे. समजा आता काही स्टुडंट असे असतात की त्यांना काय आवडतं, एखादं
अकाउंटिंगमध्ये इंटरेस्ट असते, बरोबर आहे. काही स्टुडंट असे असतात की त्यांना कॉम्प्युटरमध्ये इंटरेस्ट असते, काही स्टुडंट असे असतात की त्यांना संपूर्ण लॉमध्ये इंटरेस्ट असते. तर असा आपला इंटरेस्ट आधी आपण पाहायला पाहिजे, नेमकं आपला इंटरेस्ट आहे कशामध्ये. त्यानंतर आपल्यामध्ये कोणती कॅपॅसिटी आहे, कोणतं आपल्यामध्ये कोणती गोष्ट आपण चांगल्या प्रकारे करू शकतो, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा स्टडी करून आपण काय केलं पाहिजे, आपलं करिअर चॉईस केलं पाहिजे, बरोबर आहे. एखादा सांगते म्हणून आपण ते करायचं हे चुकीचं असतं, बरोबर. हे डिसिजन चुकीचे आपले. म्हणून आपण आपलं स्वतःचं स्टडी करा. तुमच्यामध्ये कोणत्या प्रकारे स्ट्रेंथ आहेत तुम्हाला तुमची आवड कोणती आहे, तुम्हाला काय नेमका आवडते, असा कोणता स्टडी आहे की तुम्ही फार इंटरेस्टिंगली तो स्टडी करता, कधीही बोर न होता तो स्टडी करता, असा स्टडी पहा आधी आपला कोणता आहे. आणि बरोबर त्या स्टडीला रिलेट करून तुमचं क्षेत्र तुम्ही काय करा, चॉईस करा, बरोबर आहे. एखाद्यानं सांगितलं म्हणून ते चॉईस करायचं, किंवा या क्षेत्रामध्ये खूप मोठी सॅलरी मिळते, खूप मोठा पैसा या क्षेत्रामध्ये आहे, या क्षेत्रामध्ये खूप खर्च कमी येते, सॅलरी खूप आहे म्हणून आपण एक क्षेत्र निवडायचं, असं आपण नाही केलं पाहिजे. असं जर केलं आपण तर 100% काय होणार, त्या गोष्टीचा आपल्याला लॉस होईल. कोणतं क्षेत्र चॉईस करायचं की आपली आवड पाहिजे स्वतःची. आता तुमची आवड कोणती आहे हे तुम्हालाच माहीत, मग ते आवड शोधली पाहिजे आणि त्या आवडनुसार मग आपलं क्षेत्र आपण चॉईस केलं पाहिजे. कोणतंही क्षेत्र कठीण नाही आणि कोणतं क्षेत्र सोपी पण नाही, बरोबर आहे. ते जर आपण म्हटलं तर सोपे आहे, आपण म्हटलं तर ते कठीण असते. सो तुम्ही ॲनालिसिस करा आणखी स्वतःचं. आणखी आपल्याला 1 महिना जवळपास आपल्याकडे, ज्यांचं आता लगेच 12वीची एक्झाम्स त्यांनी दिलेली आहे त्यांच्याकडे जवळपास 1 महिना आहे. तो 1 महिना स्वतःचं एक चिंतन करायचं, आपलं एक पूर्ण स्वतःचा स्टडी करायचा आपल्याला, की नेमकं आपल्याला आवड कशामध्ये, आपण कशामध्ये जाऊ शकतो, आपण कोणतं क्षेत्र आपण चांगल्या प्रकारे बेटरली आपण करू शकतो, 100% आपण कशामध्ये देऊ शकतो, असं क्षेत्र तुम्ही चॉईस करा, निवडा, अभ्यास करा आणि नंतर मग त्याचं काय करा, निवड करा. असं जर केलं तरच ते तुमचं सक्सेसफुली चांगलं होणार, चांगल्या प्रकारे तुम्ही करणार. परंतु या क्षेत्रापैकी कोणतेही आपण चॉईस केलं तर सगळे क्षेत्र चांगल्या प्रकारे सगळ्यांना डिमांड आहे आणि नॉर्मली कॉमर्सवाल्यांनाच फार डिमांड आहे, बरं. दिवसेंदिवस कॉमर्सचं जे महत्त्व आहे हे चांगल्या प्रकारे वाढत आहे. त्यामुळे कोणतेही काहीही केलं आपण तरी हे चांगल्याच प्रकारे तुम्हाला युजफुल ठरणार आहे, बरं. फक्त असं आहे की काही क्षेत्र जर आपण चॉईस केले तर अचिव्हमेंट लवकर होणार, काही क्षेत्र असे आहेत की त्याच्यामध्ये थोडंफार जास्त स्टडी करावं लागेल, हार्डवर्क थोडंफार जास्त करावं लागणार आहे, असं काही क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी होऊ शकते, बरोबर. म्हणून तुम्ही काय करा, चांगल्या प्रकारे स्टडी करा, स्वतःचा अभ्यास करा, चिंतन करा, आत्मचिंतन करा, स्वतःला ओळखा, नेमकं आपल्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे, आपण काय करू शकतो, आपल्याला कशामध्ये आवड आहे, आपल्याला छंद कशाचे आहेत, त्यानंतर आपलं मन कशामध्ये रमते, बरोबर आहे. कोणत्या गोष्टी ऐकायला आपल्याला आवडतात त्याच्यानुसार संपूर्ण कोर्सेसची आणखी माहिती घ्या, त्यानंतर तुमचं करिअर तुम्ही चॉईस करा. सो मी तुम्हाला ह्या जेवढ्या गोष्टी इथे सांगितल्या ह्या फक्त एक तुम्हाला मार्ग दाखवले मी, की असे अनेक सारे मार्ग 12वी नंतर आपल्यासमोर आहेत, बरोबर. एवढे फक्त मार्ग तुमच्यासमोर आहेत असंच नाही, अनेक सारे भरपूर सारे वेज आपल्यासमोर आहेत, ते देखील तुम्ही करू शकता. सो तुम्ही काय करा की भरपूर सारी माहिती घेत राहा आणि चांगल्या प्रकारे बेटर वेचा तुम्ही काय करा, चॉईस करा, चांगला एक मार्ग निवडा आणि सक्सेसफुली त्या मार्गाने गेल्यानंतर एक वेळ मार्ग तू चॉईस केल्यानंतर त्यानंतर मात्र मागं वळून पाहू नका, 100% त्या मार्गाने सक्सेसफुली आणि विथ कॉन्फिडन्स त्या ठिकाणी चालत राहा. 100% एक चांगली अचिव्हमेंट तुम्ही करसाल, म्हणजे 100% तुम्ही ते करसाल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा स्टडी केला. आणखी पुढे चालून जर समजा जर पॉसिबल झालं तर एका कोर्सची एका डिग्रीची आपण इथं माहिती घेऊ, संपूर्ण डिटेल्सबद्दल त्या डिग्रीची माहिती घेऊ आणि कोणत्या डिग्रीमध्ये काय असते, कसा स्टडी असते, कसं करिअर, आणखी जास्त करिअर त्याच्यामध्ये, याचा स्टडी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करूया. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल, आवडला असेल असं मी गृहीत धरतो आणि आवडला असेल तर लाईक करा आणि त्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे. थँक्यू व्हेरी मच.